तुम्ही मेल्यानंतर स्मशानभूमीत तुमच्या चितेचं शेवटचं लाकूड जळेपर्यंत लोक तुमची वाट बघतील आणि जसं ते शेवटचं लाकूड जळून खाक होईल तुमचे नातेवाईक, तुमचे मित्र, बहीण, भाऊ, मुलं, बायको तुम्हाला अनंत काळासाठी स्मशानभूमीत एकटं सोडून घरी निघून जातील। थोडे दिवस तुम्ही त्यांच्या आठवणीत जिवंत राहाल। एक चांगला माणूस होता, खूप चांगला मित्र होता, थोडे दिवस अजून जगला असता तर बरं झालं असतं म्हणून लोक तुमच्याबद्दल चर्चा करतील। परंतु काळाच्या विळखात तुम्हाला विसरून एक दिवस खूप पुढे निघून जातील आणि तुम्ही परत येण्याची वाट कधीच बघणार नाहीत, कारण त्यांना माहिती आहे की एकदा देवाघरी गेलेला माणूस परत कधीच येत नसतो। म्हणून वाट बघून काय फायदा, बस तुमचं अस्तित्व इथेच समाप्त। तुम्ही वरून बघून विचार कराल की लोक किती स्वार्थी आहेत यार। एकेकाळी माझ्या बरोबर जगण्या मरण्याच्या शपथा खाणारे मजेत लाईफ जगत आहेत। माझ्या इथे नसण्याचा, मी मेल्याचा कुणाला काही फरकच पडत नाहीये। हे असं कसं होऊ शकतं यार। तुम्हाला खूप वाटेल की एकेकाला जाऊन जा विचारावा की असं का वागताय, परंतु लाख प्रयत्न केले तरी तुमचा आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचणार नाही। तुम्हाला असं वाटेल की थोडे दिवस अजून जगलो असतो तर किती बरं झालं असतं। माझ्या आयुष्यात ज्या चुका झालेल्या आहेत त्या सुधारण्यासाठी किंवा माझ्या ज्या इच्छा अपूर्ण राहिलेल्या आहेत त्या पूर्ण करण्यासाठी जर देवानी मला अजून एक संधी दिली असती तर किती बरं झालं असतं। असा पश्चाताप करून काहीही फायदा होणार नाही, कारण मेल्यानंतर एक दिवस तर सोडाच, पण एक क्षण देखील तुम्हाला मिळणार नाही। परंतु तो क्षण आज तुमच्या जवळ आहे। तुम्ही मेलेला नाहीये, जिवंत आहात। देवाने तुमचे स्वप्न पूर्ण करण्याची, तुमच्या आई वडिलांच्या इच्छा पूर्ण करण्याची संधी तुम्हाला दिलेली आहे। म्हणून आजपासून 12-12 तास झोपा काढून सोशल मीडियावरती, टीव्हीवरती, मोबाईलमध्ये, फालतूच्या गोष्टींमध्ये वेळ वाया घालवून तुमच्या वर्तमान काळाची आणि तुमच्या भविष्य काळाची वाट लावणं सोडून द्या। कारण मेलेला माणूस जसा परत येत नसतो तसं तुमच्या आयुष्यातून एकदा गेलेली वेळ आणि संधी परत तुम्हाला कधीच मिळणार नाही। म्हणून उठा, जागे व्हा, संकल्प करा, संघर्ष करा आणि तोपर्यंत मेहनत करत राहा जोपर्यंत यश तुमच्या पायाशी लोटांगण घालत नाही।